आज आपण कोकणी पद्धतीने अवघ्या 2 ते 3 मिनिटातच तयार होणारं अंड्याचं ऑमलेट म्हणजेच अंड्याची पोळी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. कोकणी पद्धतीने अंड्याची पोळी म्हणजेच अंड्याचं ऑमलेट बनवण्यासाठी या ठिकाणी मी 2 अंडी फोडून घेतलेली आहेत. त्याच्यासोबतच घेतलेली आहे थोडीशी कोथिंबीर, एक अगदी छोट्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. त्याच्यासोबतच इथे कोकणी स्पेशल कांदा खोबरं मसाला घेतलेला आहे, एक छोटा चमचा. या मसाल्याच्या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेली आहे, नक्की चेक करा. त्याच्यासोबतच आपल्याला लागणारे हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि गरजेनुसार तेल. सगळ्यात आधी आपण अंड्याच्या पोळीचं म्हणजे अंड्याच्या ऑमलेटचं बॅटर रेडी करूयात. त्याच्यासाठी इथे मी एक बाउल घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपण याच्यामध्ये ॲड करूयात बारीक कट केलेला कांदा, कोकणी स्पेशल कांदा खोबरं मसाला ॲड करूयात, कोथिंबीर ॲड करूयात. त्याच्यासोबतच आपण याच्यामध्ये ॲड करूयात चवीनुसार मीठ. मीठ टाकताना लक्षात ठेवायचं की आपला जो कोकणी स्पेशल कांदा खोबरं मसाला आहे त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण असतं. त्याच्यासोबतच आपण याच्यामध्ये ॲड करूयात पाव छोटा चमचा इतपत हळद, एक छोटा चमचा इतपत लाल तिखट मी या ठिकाणी ॲड करते. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता, किंवा त्याच्याऐवजी तुम्ही हिरव्या मिरच्याही बारीक कट करून ॲड करू शकता. त्याच्यासोबतच आपण आता याच्यामध्ये ॲड करूयात फोडून घेतलेली अंडी. आणि आता आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आता या ठिकाणी आपलं अंड्याच्या पोळीचं म्हणजेच ऑमलेटचं बॅटर रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण अंड्याची पोळी बनवून घेऊयात. त्याच्यासाठी इथे गॅसवरती मी तवा गरम व्हायला ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा इतपत तेलही मी गरम करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये बॅटर ॲड करूयात. आणि पसरवून घ्यायचं आपल्याला चमच्याच्या सहाय्याने. छान जेवढं जमेल तेवढं आपण हे पसरवून घेऊयात. आणि आता आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे आणि ही पोळी खालच्या साईडने व्यवस्थित अशी शेकून घ्यायची आहे. साधारणतः 1 मिनिट झालेला आहे. मीडियम गॅसवरती ही अंड्याची पोळी मी शेकवून घेतलेली आहे खालच्या साईडने. आता आपण ती पलटवून घेऊयात. तुम्ही बघू शकता खूप मस्त रंग आलाय. तर आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि पुन्हा एकदा ही खालच्या साईडने छान अशी भाजून घेऊयात. आता आणखीन 1 मिनिट झालेला आहे. मीडियम गॅसवरती ही पोळी मी भाजत ठेवली होती. आपण चेक करूयात ती भाजली गेली आहे का ते. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी ती भाजली गेलेली आहे, खूप फ्लफी झालेली आहे, मस्त फुगलेली आहे. तर आता आपली ही अंड्याची पोळी, कोकणी पद्धतीची अंड्याची पोळी रेडी झालेली आहे. आता आपण ही सर्व करूयात. आता आपली ही कोकणी पद्धतीची अंड्याची पोळी म्हणजेच अंड्याचं ऑमलेट रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अतिशय झटपट होतं, अवघ्या 2 ते 3 मिनिटातच होतं आणि खायला अतिशय मस्त लागतं. हे ऑमलेट तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबतही सर्व करू शकता, खूप मस्त लागतं. नक्की ट्राय करून बघा कोकणी पद्धतीने बनवलेलं अंड्याचं ऑमलेट म्हणजेच अंड्याची पोळी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.